नमस्कार. आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय कुगळे. कोकणशाहीच्या शाही संवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत आज पणतूर येथील प्रतिथयश डॉक्टर अरुण गोडकर आहेत. सर, तुमचं कोकणशाहीच्या शाही संवादमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर, आपण जास्त वेळ न घालवता आपल्या शाही संवादाला सुरुवात करूया. सर, प्रत्येक यशस्वी माणूस जो असतो बालपण अगदी लहान मुलासारखंच गेलेलं असतं. अगदी आंब्याच्या झाडावर दगड मारणे, नदीत पोहायला जाणे. आपलं पण बालपण कोकणातच गेले. नेमकं आपलं बालपण नेमकं कसं गेलंय? माझा जन्म आरवली टाक येथे एक सर्वसामान्य कुटुंबात प्राथमिक शिक्षक वडील असल्यामुळे तिथे झाला. आणि तिथे माझे 4 ते 5 वर्ष माझे भाऊ, म्हणजे बहीण, आई, वडील, भाऊ यांच्या समावेश झाला. नंतर 6वी ते 5वी ते नंतर मी पहिलीत इयत्ता पूर्ण प्राथमिक आरवली टाक या शाळेत प्रवेश घेतला. पहिली ते 2री पर्यंत शिक्षण माझं बालपण तिथे गेलं. त्यानंतर वडील माझे प्राथमिक शिक्षक असल्यामुळे त्यांची बदली खवणे येथे झाली. मापण खवणे, वेंगुर्ला तालुक्यात. तिथे 3री ते 4थी पर्यंत शिक्षण माझं तिथे झालं. आणि त्यानंतर आम्ही मापणला राहायचो. मापणला राहत असताना तिथे मग 5वीची सोय तिथे हायस्कूल, म्हणजे पाट हायस्कूल, SLDचा विद्यालय पाट, इथे 5वी ते 7वी शिक्षण झालं म्हणजे सुरुवातीचं. आणि त्यानंतर परत प्राथमिक शिक्षक वडील असल्यामुळे परत बदली झाली. म्हणजे बदली जिथे जाईल तिथे आम्ही आमचं बिराड म्हणजे जायचो बरोबर. आणि तिथे नंतर मातोंड पेंढरेच्या वाडी घोडेमुख इथे आमची वडिलांची माझी बदली झाली. त्यानंतर मी 8वी चे शिक्षण मळेवाड हायस्कूलमध्ये केलं. आणि तिथून मग मळेवाड हायस्कूलमध्ये केल्यानंतर 9वी ते 10वी हे मातोंड हायस्कूल, न्यू इंग्लिश स्कूल मातोंड हायस्कूल, हे जरा रिपोर्ट त्यांचा चांगला असल्यामुळे मी 9वी ते 10वी तिथे केली. SSC वगैरे तिथे पास झालो. त्यानंतर 11वीचं शिक्षण घोडेमुखला आम्ही राहत असल्यामुळे घोडेमुखातून एसटीने प्रवास सावंतवाडी SPK कॉलेजला 11वी सायन्सला मी प्रवेश घेतला. आणि तिथे जाऊन एसटीने आम्ही आपलं पास काढून आम्ही जाऊन येऊन हे केलं. मी सकाळी जाऊन संध्याकाळी घरी येईल. त्यानंतर माझे मोठे बंधुराज ऍडव्होकेट श्याम गोडकर हे पुणे येथे ILS लॉ कॉलेजला असताना, म्हणजे फर्स्ट इयर सेकंड थर्ड इयर त्यांचा जॉब गारवे नायलॉन्सला केमिस्ट म्हणून होता. आणि त्यांनी छोटीशी एक 10 बाय 10ची रूम कर्वेनगर पुणे येथे घेतलेली. आणि मग मला त्यांनी म्हणजे वडिलांना कळवलं की अरुणला 12वीला आपण पुण्यात टाकूया. मग त्यांनी मला पुण्यात, म्हणजे नंतर मला सांगितलं. मग मी पण हरकत नाही म्हटलं, चांगल्या शहरात आपल्याला शिक्षण होत असेल तर काही वाईट नाही. माझी शिक्षणाची इच्छा होती चांगल्या कुठेतरी शहरात किंवा कुठल्या कॉलेजमध्ये प्रवेश करावा आणि घ्यावं. त्यामुळे ऍडव्होकेट श्याम गोडकर माझे मोठे बंधुराजाने सुचवल्याप्रमाणे आई वडिलांनी माझी तयारी केली. मी 12वी सायन्स मॉडर्न कॉलेज शिवाजीनगर पुणे 5 इथे मी 12वी सायन्स व्यवस्थित 1 वर्ष काढलं, उत्कृष्टपणे पास झालो. त्यानंतर 12वी सायन्स नंतर मी पुन्हा 1 वर्ष काही इकडे तिकडे प्रवेश कुठे घ्यायचा हे व्हायचा, पण 1 वर्ष गॅप झाली. त्यानंतर माझे जे मोठे बंधुराज त्यांचं LLB पूर्ण झालं. त्यांनी सनद घेतली आणि वेंगुर्ला येथे त्यांनी प्रॅक्टिस सुरू केली. प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर मी पण 12वी झालेलोच होतो. त्या प्रॅक्टिस दरम्यान ऍडव्होकेट वसंत खोत आणि जे म्हणजे कोकण एज्युकेशन सोसायटी अलिबाग, म्हणजे ऍडव्होकेट दत्ता पाटील यांच्यासोबत यांच्या पक्षाचं ते काम करायचे. सरचिटणीस होते पक्षाचे जिल्ह्याचे ते ऍडव्होकेट वसंत. आणि माझे बंधुराज त्यांच्या समवेत म्हणजे वकिलीच करायचे वेंगुर्ला. मग त्यांचं बोलण्यावर असं आलं की आम्ही कोकण एज्युकेशन सोसायटी मार्फत एक आम्ही वेंगुर्लेला इलेक्ट्रोपॅथी मेडिकल कॉलेज आम्ही सुरू करतोय. तर आता त्यानंतर त्याचे प्रवेश वगैरे असं म्हणजे घेण्याची प्रक्रिया आता होईल. त्यानंतर माझ्या बंधुराजाने माझ्याशी संवाद साधला. घरी आम्ही बोलले त्यावरून असं आहे, तू आता 1 वर्ष इकडे तिकडे काय गॅपच झाली, त्यामुळे तू जर इलेक्ट्रोपॅथीला ऍडमिशन तर डॉक्टर म्हणून तू बाहेर पडणार आहेस, मग तू प्रवेश घेशील का? तर हो म्हटलं. मी म्हटलं इच्छुक आहे, मला डॉक्टर आणि लोकांची सेवा करण्यात खूप इंटरेस्ट आहे, त्यामुळे मी म्हटलं घेईन. मग 1 वर्ष मी फर्स्ट इयरला इलेक्ट्रोपॅथी वेंगुर्ला इलेक्ट्रोपॅथी मेडिकल कॉलेजला प्रवेश घेतला. त्यानंतर 1 वर्ष व्यवस्थित लेक्चर सगळे झाले. त्यानंतर की आमच्या कानावर म्हणजे माझे सोबत माझे मित्र होते, त्यांनी आमच्या कानावर असं आलं की इलेक्ट्रोपॅथीला गव्हर्नमेंटची मान्यता नाही. मान्यता नसल्यामुळे प्रॅक्टिस करावाला तुम्हाला अलाव नाहीये पुढे, म्हणजे तुमच्या भावी जीवनात. त्यामुळे मग आमच्या असं कानावर आल्यानंतर आम्ही मॅनेजमेंट ज्यावेळी म्हणजे हे जे कॉलेज सुरू करण्याचा म्हणजे जे कॉलेज सुरू केलं
ते प्राध्यापक SV जाधव म्हणून जे पक्षाचे त्यांच्या म्हणजे निगडीत होते ऍडव्होकेट दत्ता पाटलांशी, त्यांनी हे कॉलेज सुरू केलं. त्यांच्या पुढाकाराने हे कॉलेज सुरू झालेलं. मग आम्ही मॅनेजमेंटशी आम्ही 4-5 आमचे जो ग्रुप होता, आम्ही मुलं म्हणजे विद्यार्थी म्हणजे माझे सोबतचे मित्र, त्यांना भेटलो. मॅनेजमेंटला विचारलं की असं आम्हाला कळालंय बाबा इलेक्ट्रॉनिकला मान्यता नाही, उद्या आम्ही पासआउट झाल्यानंतर आम्ही काय करायचं, समाजात म्हणजे समाजाची प्रॅक्टिस करताना कुठेतरी बोगस डॉक्टर म्हणून कुठेतरी काय असं म्हणजे हे होईल म्हणून आम्ही म्हटलं तर नाही म्हणाले, असं नाही म्हणत. पण तरी पण आम्ही त्यांच्या मागे सातत्याने त्यांच्याबरोबर मागे लागून मिटिंग्स घेऊन नंतर त्यांनी असं हे केलं की पुढाकार घेतला की होमिओपॅथी, वेंगुर्ला होमिओपॅथी मेडिकल कॉलेज म्हणून ह्या नावाने त्यांनी गव्हर्नमेंटकडून मान्यता आणली. कारण ॲडव्होकेट दत्ता पाटील हे विरोधी पक्ष नेते होते त्यावेळी, शेतकरी कामगार पक्षाचे. तर त्यांच्या मार्फत त्यांनी वेंगुर्ला होमिओपॅथी मेडिकल कॉलेज सुरू केलं. त्याच्यात आम्हाला त्यांनी फर्स्ट इयरला प्रवेश दिला. आमच्या 1-2 वर्ष पहिली गेली सुरुवातीला, पण त्याच्यातून चांगला मार्ग मिळाला. म्हणजे कुठेतरी बाबा आम्ही डॉक्टर म्हणून समाजाची काहीतरी प्रॅक्टिस करतो, लोकांना म्हणजे चांगल्या गोरगरीब जनतेला आम्ही कुठेतरी हे देऊ का, सेवा देऊ, या वृत्तीने आम्ही ते सुरू केलं. फर्स्ट इयर माझं, 2nd, 3rd इयर व्यवस्थितपणे आम्ही अभ्यास केला, पास झालो. डॉक्टर केळकर म्हणून आम्ही प्रिन्सिपॉल लाभले आम्हाला. त्यांनी पण आम्हाला वारंवार म्हणजे आमची सगळं मदत केली, सगळं व्यवस्थित. आणि त्यानंतर मी एंट्रन्सशिपला RH कुडाळ म्हणजे ग्रामीण रुग्णालय कुडाळ इथे मी एंट्रन्सशिप, जी आमची डॉक्टरी पासआउट झाल्यानंतर आम्हाला 6 महिने एंट्रन्सशिप असते, त्या कारणासाठी आम्हाला कुडाळला त्यांनी आम्हाला लेटर दिलं कोणी आमच्या कॉलेजने की तुम्ही RH कुडाळला तुम्ही एंट्रन्सशिपला 1-4-5 आम्ही माझे मित्र होते, ते आम्ही 2-3-4-5 जणांना प्रवेश दिला. तिथे RS कुलकर्णी मेडिकल सुपरिटेंडेंट आणि आताचे सिव्हिल सर्जन म्हणजे रिटायर झाले ते तिथे, आणि सिव्हिल हॉस्पिटल तेव्हा सावंतवाडीला होते, डॉक्टर माधव वजे ते सिव्हिल सर्जन होते तिथे, आणि त्यांच्या अंडर RH ग्रामीण रुग्णालय कुडाळ. मग RS कुलकर्णी मेडिकल सुपरिटेंडंट आणि डॉक्टर संजय निगुडकर हे गायनेकॉलॉजिस्ट तिथे असं त्यांच्या म्हणजे त्यांच्या समवेत मला एंट्रन्सशिप करण्याची संधी मिळाली. त्यांनी मला शिकवलं कसं पेशंटशी निगडीत राहायचं, व्यवस्थित बोलायचं, त्यांचे कसं त्यांना हँडल करायचं, गोरगरीब पेशंटना कसं हे द्यायचं. त्यांच्या आम्ही मार्गदर्शनाखाली व्यवस्थित एंट्रन्सशिप 6 महिन्याची पूर्ण झाली. त्यानंतर माझं रजिस्ट्रेशन आलं आणि साधारण मी 1992-93 मध्ये माझ्या इथल्या मी एंट्रन्सशिप करत असताना ह्या परिसरातले पेशंट माझ्या ग्रामीण रुग्णालयात पेशंट म्हणून यायचे, कारण इकडे हॉस्पिटल तेवढी नव्हतं. RH म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल सावंतवाडीला होतं. त्यावेळी मला ते सगळं झाल्यानंतर मी ह्या पंचक्रोशीतले म्हणजे पंचक्रोशी पेशंट, वेताळ, मामाडे, आणाव, पंढूर, हुमरमाळा, डिगस या गावचे लोक सगळे पेशंट RH कुडाळला यायचे. मग त्यांच्याशी माझी ओळख झाली. ओळख झाल्यानंतर मला म्हणाले डॉक्टर तुम्ही कुठले, तर मग मी आरवली टाक. तर मग तुम्ही एक काम करा सर, आम्ही तुम्हाला जागा देतो इथे पंढूरला, आणि तिथे आमचे श्री वसंत अणावकर त्यांची मुलगी म्हणजे आता जे कुडाळ हायस्कूलचे रिटायर हेडमास्टर कमलाकर अणावकर आणि माझे मित्र इथले प्रॉपर अणावचे म्हणजे ते वेंगुर्ल्यात होते, त्यांची माझी ओळख झाली. अशोक अणावकर यांच्या समवेत मी शिवराम चोरगे यांची जागा बघितली. मग त्यांनी जागा सुचवली, मी आलो आणि ती जागा बघितली, मी ती जागा पसंत केली. आणि 1992-93 दरम्यान मी इथे प्रॅक्टिस पंढूर पंचक्रोशी सुरू केली. आणि माझ्या हॉस्पिटल म्हणजे माझ्या क्लिनिकचं उद्घाटन डॉक्टर RS कुलकर्णी आणि डॉक्टर संजय निगुडकर आणि त्यावेळेचे ग्रामपंचायत सरपंच भास्कर साई यांनी ओपनिंग केलं. त्यानंतर मी बरीच वर्ष इथे ह्या पंचक्रोशीत प्रॅक्टिस केली. मग इथे मी रेसिडेंट पण माझा स्वतःचा भाड्याने मी राहायचो आणि अहोरात्र मी प्रॅक्टिस केली. म्हणजे ब्राय पेशंटकडे रात्री अपरात्री पावसातून स्कूटरवर चालत रिक्षा असं मी खूप एफर्ट्स मेहनत केली. आणि त्यामुळे मला हे आज जे यश संपादन झालं त्याचं कारण काय, मी खूप त्यावेळी म्हणजे पावसातून पण भिजत नदीच्या अणावच्या पलीकडे जाणं म्हणजे खूप होडीतून म्हणजे सर्कस करण्यासारखंच आहे. त्यामुळे मी ते सगळं केलं. त्यामुळे मला लोकांनी व्यवस्थित इथे प्रतिसाद दिला. आणि मी लोकांशी प्रॅक्टिस करत असताना की त्यांच्या परिस्थितीची किंवा त्यांच्या विचाराची मी भान ठेवत असतो. मी नेहमी पैशासाठी किंवा माझा एकच एम पैसा कमवणं नाही, त्यांना कुठेतरी चांगली सेवा देणे आणि गोरगरीब लोकांची सेवा करणे, आणि हेच माझं एक म्हणजे व्रत आहे. आणि ते पेशंट आणि त्याचेच आशीर्वाद मला म्हणजे आजपर्यंत लाभलेले आहे. आणि त्यानंतर मी त्यानंतर मी पंढूर हायस्कूलवर आज 16-17 वर्ष तिथे वेताळ विभाग शिक्षण प्रसारक म्हणून या नावाचे इंग्लिश शिवाजी इंग्लिश मीडियम शाळा सुरू बरोबर आहे ना. हा, त्यानंतर काही मला अशी एक संधी आली माझ्या जीवनात की एक नावाजलेलं म्हणजे पंढूर हायस्कूल आणि त्या पंढूर वेताळ विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन
माननीय अणावकर सर यांनी मला पाचारण केलं, म्हणजे बोलवलं आणि मला विचारलं की सर म्हणजे तुम्ही डॉक्टर आहात, तुमची प्रॅक्टिस व्यवस्थित आहे, तेव्हा आमच्या संस्थेवर तुम्ही काम करण्याची माझी इच्छा आहे, तुम्ही याल का? तर हो म्हटलं मी, सर मी चांगल्या संस्थेवर एक ॲडव्होकेट म्हणजे संचालक म्हणून डायरेक्टर म्हणून या बॉडीवर मला जर तुम्ही जर संधी देत असाल तर मी यायला तयार आहे. त्याप्रमाणे मी साधारण त्या मुक्तीत मी तिथे संचालक म्हणून गेलो. तिथे मला अणावकर सरांच्या मार्गदर्शनाखाली मी 16-17 वर्ष आज त्या संस्थेवर काम करतोय, शैक्षणिक संस्थेवर. आणि मला पूर्वीपासून शैक्षणिक संस्थेची आवड असल्यामुळे माझ्या ह्याच्याप्रमाणे मला ते मिळालं आणि त्या संस्थेवर मी काम आत्तापर्यंत त्या संस्थेवर काम करतोय. त्यानंतर अणावकर सरांच्या आणि माध्यमातून दादासाहेब शैक्षणिक अकादमी म्हणून एक आमचं महाविद्यालय सुरू त्या संस्थेचं महाविद्यालय सुरू करण्याचं अणावकर सर आणि दादासाहेब तिरोडकर यांच्या संकल्पनेतून एक सुरू झालं. तिथे पण मला सरांनी संचालक म्हणून 10-11 वर्ष घेतलं आणि आत्ताच्या जस्ट 1 वर्ष आता झालं नाही, अजून 6 महिने झाले आणि मी त्याच दादासाहेब शैक्षणिक अकादमी संचालित डॉक्टर बाबासाहेब पद्मश्री डॉक्टर बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालयाचा मी आज सेक्रेटरी या पदावर काम करत आहे, सचिव म्हणून. आणि अणावकर सरांच्या सहकार्याने मला खूप म्हणजे मला मोठ्या लोकांची म्हणजे राजकीय पुरुष किंवा सामाजिक याच्या सगळ्या अणावकर सरांच्या सहकार्याने माझी खूप ओळख झाली आणि आज मी पंढूर पंचक्रोशीत आज एक प्रॅक्टिशनर म्हणजे गोरगरिबांचा दाता आणि जे दारिद्र्यरेषेखाली ज्यांचं म्हणजे कार्ड आहे त्यांचा डॉक्टर म्हणून मी आज प्रसिद्ध आहे. बस एवढंच. आणि मी अशीच सेवा लोकांची करेन आणि ह्याच्यात माझं जे मला आज यश मिळालं ते आज मी आता ज्यांची नाव घेतली, माझे आई वडील, माझे ॲडव्होकेट श्याम गोडकर मोठे बंधुराज, त्यानंतर माझे डॉक्टर संजय निगुडकर, डॉक्टर RS कुलकर्णी आणि त्यानंतर माननीय माननीय शशिकांत अणावकर सर यांच्या सहकार्याने आज जे मला हे जे काय यश लाभलं त्यांच्यामुळे मी खूप शतशः ऋणी आहे, त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्यामुळे आज मी हा उभा आहे. सर, आजवरच्या तुमच्या प्रवासामध्ये तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या, म्हणजे अभ्यासामध्ये असतील किंवा तुमचं काम करताना देखील असतील, कोणकोणत्या अडचणी आल्या आणि त्यांच्यावर तुम्ही मात कशी केली? अडचण म्हणजे मी पहिलं आता सांगितलं तसं जो इलेक्ट्रोपॅथी वेंगुर्ला इलेक्ट्रोपॅथी मेडिकल कॉलेज सुरू केलं तिथेच पहिली आम्हाला अडचण आहे की इलेक्ट्रोपॅथीला मान्यता नाही. त्या मान्यता नसल्यामुळे आणि नंतर मॅनेजमेंटशी सगळं हे करून मॅनेजमेंटला खूप आम्ही त्यावेळी स्ट्रगल केले, म्हणजे उपोषणं केली. मुंबईत म्हणजे मंत्रालयापर्यंत आम्ही 4-5 मुलं म्हणजे आमच्या मित्रांनी धाव घेतली, म्हणजे प्राध्यापक S.V. जाधव यांच्या थ्रू त्याने आम्हाला तिथे मग ती अडचण पण आम्ही त्या S.V. जाधव आणि ॲडव्होकेट दत्ता पाटील यांनी आम्हाला ती म्हणजे आमचं हे अडचण होती त्यांनी अडचण मात केली आणि चांगलं तिथे आम्हाला त्यांनी DHMSला म्हणजे होमिओपॅथीला परमिशन मिळाल्यामुळे आम्ही तो एक आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. जी आमच्या खरी अडचण आमच्या म्हणजे टर्निंग पॉईंट जो म्हणतो आपण जे कुठेतरी वळण म्हणजे डॉक्टर म्हणून आम्ही सुरुवात करावी ह्या टर्निंग पॉईंटवर आमचा तो एक तिथे महत्त्वाचा एक जो आमच्यावर म्हणजे जो प्रसंग होता किंवा जे हे होतं डोक्यावर ताणती तलवार ती त्यांनी व्यवस्थितपणे हे केले. या मेडिकल फील्ड व्यतिरिक्त अजून कोणकोणते छंद तुम्हाला आहेत आणि ते छंद जोपासण्यासाठी तुम्ही नेमकं काय करता? मला छंद म्हणण्यापेक्षा मला राजकीय छंद आहेत, पण मी जेवढाच तेवढं माझी प्रॅक्टिस करून मी राजकीय क्षेत्रात आहे. आज मी भाजपचा OBC सेल कुडाळ तालुका OBC सेलचा अध्यक्ष आहे. भाजप नारायण राणे, माननीय नारायण राणे यांच्या माध्यमातून नितेश राणे, निलेश राणे आणि आमचे सरपंच आत्ता जे विद्यमान सरपंच श्री दादासाई यांच्या माध्यमातून मी इथे काम करतोय. आणि मी मागच्या 5 वर्षापूर्वी मी ग्रामपंचायतीला पण म्हणजे निवडून आलो भरघोस मताने, उपसरपंच झालो, थोडा काळ सरपंच म्हणून बसलो आणि मी बऱ्यापैकी लोकांशी काम म्हणजे जे विकासात्मक कामाच्या दृष्टीने मी खूप प्रयत्न केले. आणि त्यानंतर शैक्षणिक क्षेत्रात पण माझी आवड आहे, त्या अणावकर सरांच्या माध्यमातून तिथे पण मी आता सध्या काम करतोय. आणि वाचनाचा छंद आहे. मी जरा जास्त म्हणजे आध्यात्मिक पुस्तकं वाचण्याचं माझं खूप म्हणजे मी रात्रीचं किंवा कुठे वेळ मिळेल तिथे मी किंवा मी तीर्थक्षेत्राला गेलो की कुठेतरी मी अध्यात्मातली मी जी काय आहे ती पुस्तकं मी खरेदी करतो आणि ते म्हणजे वाचतो. त्याच्यात मी म्हणजे असं म्हणजे स्वामी स्वरूप आपलं हे स्वामी दत्तावधूतांची पुस्तकं वाचली. त्याच्यात मी त्यांचं एकच घेतलंय, एकच ब्रीदवाक्य त्यांनी मला सांगितलं किंवा त्या पुस्तकं वाचनाचं दान, धर्म, ईश्वर चिंतन आणि परोपकार
याची कास धरून चला तुम्ही, ह्या 4 गोष्टींचाच विचार मी करतो सध्या. दान धर्म ईश्वर चिंतन आणि परोपकार. मी त्या वाचनातून माझे जे काय आकलन झालं त्याप्रमाणे मी वागण्याचा प्रयत्न करतो. सर मी देखील याच पंचक्रोशीतला आहे. जुने जे आमच्या गावातले जे लोक आहेत ते म्हणत असतात जरा जरी आजारी पडले माका गोडकरांकडे घेऊन चला, त्यांच्याकडे नेलात की माका बरा वाटला. म्हणजे असं गोडकर डॉक्टरांनी नुसता हात जरी त्या पेशंटला लावला तरी देखील तो पेशंट बरा होतो. ज्यावेळी पेशंट कडून असा रिस्पॉन्स येतो त्यावेळी नेमकं कसं वाटतं? हा, रिस्पॉन्स येणार. कारण का मी पहिल्या तुमच्याशी आता बोललो की मी वागताना दारिद्र्यरेषेखाली ज्यांची कार्ड आहे त्यांचाच मी डॉक्टर आहे. मी त्यांना सेवा देताना पैसा हे माझं ध्येय नाहीये मिळवणं. जे काय 2 टाइम त्याच्यातून मिळतं त्याच्या म्हणजे माझी मुलं बाळ त्याच्यातून जरी व्यवस्थित जरी चालू, आणि त्यांना मी आपुलकीचं एक हे देतो त्या पेशंटला, म्हणजे मोरल सपोर्ट, आपुलकी. माझ्याकडे जे काय सॅम्पल असतील ती पण उचलून देतो. जास्त भरमसाठ वगैरे लिखाण लिहून देणे किंवा त्यांची पैसा लुटणे आणि त्यांचे म्हणजे प्रेमाने वागणे, त्यांना चांगली सर्व्हिस देणे, आपुलकी. आणि एक घरोब्याचा रिलेशनमुळे मला लोक खूप म्हणजे माझ्या असे म्हणजे देव मानतात. आता काय म्हणतात त्यांना माहिती, पण देव मानतात असं मला वाटतं. कारण माझ्यावर 2009 सालात एक प्रसंग आलेला मोठा ऍक्सिडेंट, पाऊस येते माझ्याकडे एक ऍक्सिडेंट झालं माझ्या कारचं. त्यावेळी त्या ऍक्सिडेंटमध्ये मी बरोबर सिरियसच होतो अक्षरशः. पण लोकांनी मी जेव्हा मला काय समजत नव्हतं, मी अनकॉन्शियस होतो, पण लोकांनी माझ्यासाठी देवाकडे खूप प्रार्थना केली, बाबा रे माझे डॉक्टर एकदा बरे होऊन येऊ दे. आणि कारण का हे जे मी त्यांनी जे माझ्याकडे जे लोकांकडे देवाकडे जे आशीर्वाद माझ्यासाठी मागले, माझ्या याच्यासाठी बरं होण्यासाठी, ते खरोखरच म्हणजे मी जेव्हा मी लोकांना जी चांगली सेवा किंवा म्हणजे प्रेमाने जी सर्व्हिस, त्याचं एक हे खरं म्हटलं तर एक हे काय म्हणजे एक फलित आहे म्हणजे त्याचं, असं मी म्हणतो. सर आताच्या घडीला सुद्धा बरेच विद्यार्थी आहेत त्यांना मेडिकल फील्डमध्ये करिअर करायचं आहे, त्यांना नेमकं काय मार्गदर्शन करायला? हा, मी आत्ताचे विद्यार्थी जे मेडिकल कॉलेजला स्टुडंट म्हणून आहे, विद्यार्थी म्हणून आहे, त्यांना मी एकच सांगेन की जीवनात हे स्ट्रगल येतच राहणार. अभ्यास चांगला करा, काही नाही, आपलं नॉलेज वाढवा. जे काही ह्युमन बॉडीचं जे आपण ॲनाटॉमी फिजिओलॉजीचे काही विषय त्याचं नॉलेज वाढवा, नॉलेज तुम्ही ग्रहण करा. आणि त्यानंतर ज्या कुठे तुम्ही खेडेगावात प्रॅक्टिस करणार, तसेच मी आता ज्याप्रमाणे बोललो त्याप्रमाणे प्रॅक्टिस म्हणजे लोकांशी प्रेमाने वागणे. पैसा किंवा हे किंवा इतर हे मोठेपण किंवा असे मिरवण्याचं काय कारण आहे. फक्त पेशंटशी आपुलकीने वागणं, त्यांना प्रेम देणं, किंवा एक डॉक्टर म्हणून तुम्ही भान ठेवा, पण त्याचं असं नव्हे की एकदम इगो करू नका. आणि त्याने त्या पेशंट बरोबर प्रेमाने वागणे, त्यांना चांगली वागणूक देणे, चांगली ट्रीटमेंट देणे, असं मी त्यांना सांगेन. सर माझा अगदी शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला. आताच्या घडीला सध्या संपत्तीच्या मागे लागतायत सगळे, संपत्ती कमावण्याच्या मागे लागले, परंतु आरोग्य ही खरी संपत्ती आहे, तिच्याकडे सगळ्यांचाच दुर्लक्ष होत चाललंय. नेमकं आज काय संदेश द्याल या सगळ्या लोकांना? सर मी आधी माझ्या प्रकृतीबद्दल सांगतो. 17 मे 1964 सालात माझा जन्म, माझा आता वय 59 चालू आहे, तरी पण मी तुमच्यासारखा यंग दिसणार. कारण काय, सकाळचं मी रोज माझे सकाळचे जे काय अर्धा पाऊण तास एक्झरसाईज व्यायाम आहे, तर मी माझं स्वतःहून सांगतो. व्यायाम करणे, नंतर जे काय ते आपण न्याहारी घेणे, वेळेवर जेवणे, वेळेवर झोप घेणे, हे. आणि आज जे संपूर्ण लोक मागे लागले त्यांनी संपत्तीच्या मागे लागावं, असं केलं. संपत्ती हवी आपल्याला, पण प्रकृतीकडे पण दुर्लक्ष करू नये. हेल्थ इज वेल्थ. म्हणजे जर प्रकृती आपली चांगली असेल त्याच्या संपत्तीचा उपयोग होणार. म्हणून ज्या कोणी लोकांनी किंवा कोणी माझ्या सहकार्याने किंवा कोणी त्यांनी व्यायामाकडे जास्तीत जास्त एक्झरसाईज करा, व्यायामाकडे लक्ष द्यावा थोडं, जेणेकरून आपली प्रकृती सुदृढ राहावी, जी रोगप्रतिकार शक्ती वाढावी. या दृष्टीने व्यायामाची आज खूप गरज आहे. संपत्तीपेक्षा व्यायाम मी महत्वाचा मानतो. धन्यवाद सर, आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल. तर हे होते पणदूर येथील प्रथितयश डॉक्टर अरुण गोडकर. यांसारखे अनेक डॉक्टर्स आहेत, अनेक मान्यवर आहेत, त्यांना आपण देखील आपण भेटणार आहोत. परंतु तुर्तास तेच थांबतोय. पण तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.